नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते। तर आता इकडे आलेली मी आईकडे कासुद्याला आणि इथे बघू शकताय तुम्ही, हे आईचं घर आहे इकडं आणि हे इकडं ही शाळा आहे। मी मागे तुम्हाला व्हिडिओ पण टाकला होता की माझी शाळा कोणती असं, म्हणजे हे जे कंपाऊंड आहे ना याच्या पलीकडे मी लगेच शाळेच्या कंपाऊंडमध्ये उतरायची। तर ठीक आहे, तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर केलेला आहे। आता मी इकडे मुद्दाम आली कारण घरात लाईट गेलेली आहे आणि सगळे पाहुणे मंडळी वगैरे जमलेले आहेत आणि आजचं रुटीन असं होतं, थोडक्यात सांगते। सकाळी उठलो, त्याच्यानंतर देवांची आंघोळ वगैरे घातली गेली कारण आज जन्माष्टमी आहे। तर सर्वात आधी तुम्हाला सगळ्यांना जन्माष्टमीच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा। आणि आलेले आहेत माझे आजी बाबा मावशी आलेले आहेत, तर ते पण तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये। आणि आता बाकीचा स्वयंपाक झालेला आहे आणि मावशी एक रेसिपी बनवते, ती तुमच्यासोबत शेअर करायची आहे। सोबतच देवाचा नैवेद्य वगैरे हे असं आजचं तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये असणार आहे। तर चला मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात। हे भिजवलेली भगर आहे, ती मिक्सरमध्ये वाटलेली बारीक वाटलेली, आणि हे शेंगदाणे आणि याच्यात साबुदाणे पण टाकले का मग? हो, दोन मग असं सांगितलं ना, 2 वाटी भगर, अर्धी वाटी साबुदाणा, बरं, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट। ठीक आहे, 2 वाटी भगर, अर्धी वाटी साबुदाणा आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार चटणी आणि नमक। हां, आणि चवीनुसार ही चटणी आणि मीठ असणार। इकडे साबुदाणे चालू आहे आईचे आणि इकडं आजी आलेले आहेत आणि इकडं ही अक्का आलेली आहे। इकडं बाबा आहेत, आजोबा। तर आजी बऱ्याच दिवसानंतर आलेल्या होत्या म्हणून हे नवीन देवघर पण त्यांनी अजून बघितलेलं नव्हतं। तर आजी बाबा दोघं जण हे नवीन देवघर वगैरे सगळं असं छान बघत होते। तुमच्यासोबत प्रमाण तर शेअर केलेलंच आहे। धिरडे करतोय आपण, भगरचे म्हणजे उपवासाचे धिरडे कसे करायचे ती रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करायची आहे। तर तुम्ही बघू शकताय की साध्या नॉर्मल तव्यावर सुद्धा किती छान असे ते बनत आहेत। आणि इकडं आई तोपर्यंत बाकी सर्वांच्या जेवणासाठी परत नैवेद्यासाठी ताट तयार करत होती। आणि हे पहा तुम्ही, किती छान अशी जाळी आलेली आहे धिरड्याला आणि मस्त छान कुरकुरीत सुद्धा झालेलं आहे। आणि हे आहे नैवेद्याचं ताट। खूप सोपी रेसिपी आहे धिरड्याची आणि पटकन होणारी। कसं आहे, नेहमी फक्त भगर आणि आमटी खाण्यापेक्षा आपण असं हे धिरडं बनवू शकतो। तर असं आता हे ताट आपण घेऊया आणि देवाला नैवेद्य दाखवून घेऊया। आणि देवाला नैवेद्य वगैरे दाखवला, त्याच्यानंतर सगळे माणसांना वाढलं जेवायला। त्याच्यानंतर आम्ही सगळ्या बाया जेवायला बसलो, मुलांचं आटोपलं आणि साधारण 3 वाजले असतील। तर त्यावेळेला मग आईने घेतलं जन्माष्टमीचं सजावट करण्यासाठी, कारण आपल्या श्रीकृष्ण महाराजांचा जन्मदिवस आहे, जन्मोत्सव आहे। तुमच्यापैकी काही ताईंची मला कमेंट होती की ताई तुम्ही जन्माष्टमीची तयारी कशी करता, तर त्याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी शेअर करते आहे। आणि हे जे आता आई काढते आहे ना, ते पवित्र आहे। आपलं नारळाला जे आपण सूत गुंफतो ना, तर ते सूत पण गुंफलेलं आहे आणि त्याच्या वरतून हे मोतीसुद्धा गुंफलेले आहेत। खूप छान गुंफलेलं आहे ते, तर ते पवित्र आहे। आणि त्याच्यानंतर आता ही सुरुवात झालेली आहे जन्माष्टमीची तयारी करण्यासाठी।
तर आता ही सजावट अशी चालू होती आणि याच्यामधल्या काही ज्या वस्तू आहेत तर त्या विकत घेतलेल्या आहेत आणि काही वस्तू म्हणजे देवाच्या गाद्या, देवाला खाली अंतरलेले जे कापड आहेत गुलाबी, लाल कलरचा, येलो कलरचा, परत ते जे लोळ आहेत ऑरेंज कलरचे, हे बाकीचे जे आहेत ना शिवायच्या वगैरे वस्तू त्या आईने केलेल्या आहेत आणि ते पवित्राचं नारळसुद्धा आईनेच गुंफलेलं आहे घरी. तर ही सगळी जन्माष्टमी वगैरे सजवली तोपर्यंत संध्याकाळ झाली. संध्याकाळी मग सगळ्यांनी सामूहिक देवपूजा केली आणि त्याच्यानंतर मग आरतीची वेळ झाली. सगळ्यांनी आम्ही सामूहिक आरती केली. क्षमा करा दयाळा, क्षमा करा दयाळा, सदा भ्रष्ट रेवंच कूटस्कराचा महाप्रसव नित्य नरकासी गेला. क्षमा करा दयाळा, क्षमा करा अभाळाहून थोर या दोषवंता, तुम्हा धमाचा जरी क्रोध आला. तर आता इथलं कासोद्याचे अष्टमीची आरती वगैरे सगळं झालं होतं आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो नांदखुर्द्याला, जे आईन त्यांचं मूळ गाव आहे, इथून 3 किलोमीटर. कारण तिथं पण माझे काका काकू आत्या वगैरे आजी हे सगळ्यांना आम्हाला भेटायचं होतं आणि मंदिरात पण जायचं होतं. सरका अंधार पाडू नका. आणि आता मी सगळेजण इथं पोचलो होतो नांदखुर्द येथे आणि हे आहे माझ्या मोठ्या काकांचं घर आणि इकडं आम्ही सगळेजण जमलेलो होतो. माझ्या दोघी आत्या, त्यांची मुलगी, परत माझ्या वहिन्या. तर ह्या दोघी आजी आहेत, एक वडिलांची आई आहे आणि एक आईची आई आहे. आणि ह्या दोघं आजी आहेत ना माझ्या, तर त्या पण एकमेकांना छान भेटत होत्या. मग आम्ही म्हटलं आम्हाला व्हिडिओ घेऊ द्या, कारण हे मोमेंट ना व्हिडिओमध्ये कॅचअप करून ठेवायचे होते आम्हाला. आणि आम्ही सगळे बाकीचे बघत होतो त्यांची गंमत, कारण ते खूप वर्षानंतर भेटत होत्या ना, तर इतकं एकमेकांना मनापासून भेटत होत्या. तर ते आम्ही सगळेजण बघत होतो आणि खूप छान मजा मस्ती चालू होती, गंमत वगैरे. आणि आम्ही सगळेच असे लहानपणापासून जेव्हा जन्माष्टमीला जमायचो ना, तर तेव्हा आमची ना अशीच मजा यायची आणि सगळेजण जमल्यानंतरची जी मजा असते ना ती खूप वेगळी असते. तर घरी सगळ्यांना भेटलो, आजी, मोठी आई वगैरे सगळ्यांना. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो इकडं मंदिरात. तर हे माझ्या माहेरचं म्हणजेच नांदखुर्द इथलं श्री दत्त मंदिर आहे. तर असं आम्ही सगळ्यांनी दंडवत वगैरे केले, देवाला विडा अवसर केला. आम्ही पवित्याला नव्हतो त्याच्यामुळे मग पवित्र पण घेतले, देवाला पवित्र टाकलं. आणि त्याच्यानंतर रक्षाबंधनला नव्हतो म्हणून आता पण आम्ही काय केलं, सगळ्यांनी देवाला राखी बांधली. आणि मंदिराची जन्माष्टमी साजरी करण्यासाठी हा पाळणा सजवलेला आहे. आणि अशा या वातावरणामध्ये आज आपण हा जन्माष्टमीचा सण साजरा करून राहिलो. आणि आजचा दुसरा दिवस म्हणजे गोपाळकाला. आणि या दिवशी मग पूर्ण ग्रामस्थ जे असतात त्यांच्यासाठी प्रवचन वगैरे ठेवलेलं असतं बाबाजींचं. मोठे बाबा वेगवेगळ्या ठिकाणचे बनवलेले असतात. तर आज रणायचे मोठे बाबांना बोलवलेलं होतं आणि त्यांचं आज आपल्याला प्रवचन वगैरे ऐकायला मिळणार आज केला किंवा उद्या 8 दिवस केला आणि 8 दिवस बंद केला असं झालं. आणि
आणि ह्या आहेत माझ्या मोठ्या आत्या. आणि आता हे देवाला नैवेद्य दाखवत आहे. आणि जो नैवेद्य देवाला दाखवत आहे ना, तर हेच आपल्या पूर्ण गावाला यांच्याकडून अन्नदान आहे, माझ्या ह्या आत्यांकडून. आत्या नाही म्हणत आम्ही, यांना माई म्हणतो. तर माईंकडून आज पूर्ण गावाला अन्नदानाचा कार्यक्रम होता. आणि त्यांच्या हाताने आता हे देवाला नैवेद्य वगैरे दाखवत आहे. आणि त्याच्यानंतर मग सगळेजण जेवायला बसतील, सगळे ग्रामस्थ. तर नेमकं काय झालं होतं माहिती, ज्या दिवशी हा जेवणाचा कार्यक्रम होता ना, म्हणजे जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी, तर सकाळपासून इतका पाऊस होता. आणि नेमकं जेव्हा बाबांचं प्रवचन सुरू झालं ना 9:30-10 वाजता, तेव्हा बरोबर पाऊस थांबला. बाबांचं प्रवचन झालं आणि त्याच्यानंतर मग लगेच सगळ्यांना पटापट जेवायला वाढलं. आणि सगळ्या गावकरीच आणि आजूबाजूच्या खेड्यांवरचे पण काही लोक ज्यांना पत्रिका आमंत्रण दिलेलं असतं किंवा खूप जण दर्शनाला येतात, तर ते सगळे जणांचं जेवण झालं, सगळं आटोपलं. आणि तेव्हा इतका जोराचा पाऊस सुटला ना, म्हणजे किती देवाची लीळा, किती अगाध आहे पहा तुम्ही. म्हणजे पूर्ण कार्यक्रम सगळं अन्नदानाचं सगळं व्यवस्थित पार पाडलं. आणि त्याच्यानंतर मग इतका जोराचा पाऊस सुटला ना, तर लवकर मग पाऊस थांबलाच नाही. पण कसं असतं ना, जे काही गोष्ट आपण एकदम मनापासून, मनामध्ये कुठलंही आपण जेव्हा किंतु परंतु आणत नाही आणि ते क्रिया जर करतो ना, तर त्याला आपला देव पण सहाय्य करतात. तसंच माझ्या माईंचं म्हणजे माझ्या आत्यांचं झालं, कारण त्यांनी पण मनापासून अन्नदान केलं आणि त्याच्यामुळे सगळं छान सुरळीत पार पडलं.